ताक म्हणजे उन्हाळ्यातलं अमृत मानलं जातं, कारण हे आपल्या आरोग्यास आणि शरीरास उन्हाळ्याच्या अनेक आजारांपासून वाचवतं। ताकामुळे तुमच्या शरीरातील टॉक्सिन्स अर्थात विषद्रव्ये बाहेर टाकली जातात। शरीरातील उष्णता आणि दाह कमी करण्यासाठी ताक एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं। जरी दह्यापासून ताक तयार होत असलं ना तरी दही आणि ताक यांचं शरीरावर होणारे फायदे हे वेगवेगळे असतात। ताक प्यायल्यामुळे शरीर हायड्रेटेड राहतं, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत मिळते। यासाठीच आज जाणून घ्या ताक प्यायचे 5 मोठे फायदे कोणते आहेत। नंबर 5, शरीराला नैसर्गिक थंडावा मिळतो आणि डिहायड्रेशन पासून बचाव होतो। ताक हे थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्यामुळे शरीराला त्वरित थंडावा मिळतो। उन्हाळ्यात शरीराचं तापमान कंट्रोलमध्ये ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे। 1 ग्लास ताकात जिरे पावडर, पुदिना, कोथिंबीर आणि मीठ हे मिक्स करून प्यायल्यामुळे तुमची तहान लगेच भागून जाते। शिवाय बाहेरील उष्ण वातावरणामुळे शरीरात निर्माण झालेली जी उष्णता आहे ती कमी होण्यासाठी लवकर मदत मिळते। तुम्ही ताकात एखाद्या बर्फाचा तुकडा सुद्धा टाकून पिऊ शकता, मात्र बर्फ न टाकताही ताक तुम्ही पिऊ शकता। तुमच्या शरीराला त्वरित थंडावा मिळू शकतो। बाजारातील कोल्ड ड्रिंक्स पेक्षा हे नैसर्गिक पेय नियमित पिणं शरीरासाठी नक्कीच फायद्याचं ठरू शकतं। यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी कंट्रोलमध्ये राहते। जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशनचा धोका वाढून जातो। मात्र जर तुम्ही नियमित ताक पीत असाल तर तुमचे शरीर सतत हायड्रेटेड राहील आणि डिहायड्रेशन होणार नाही। नंबर 4, पचनशक्ती सुधारते आणि ॲसिडिटी कमी होते। ताक पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं, कारण यामध्ये दह्यातील शरीरासाठी उत्तम असे घटक असतात, ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळतो आणि तुमची पचनशक्ती वाढते। ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणं फायद्याचं मानलं जातं, कारण ताकामुळे तुमच्या आतड्यांचं कार्य सुरळीत होतं। अपचन आणि पोटाच्या समस्या असलेल्या लोकांनी ताक नक्कीच प्यायला हवाय। ताकामुळे तुम्हाला अन्नातून झालेलं पोटाचं जे इन्फेक्शन आहे, स्टमक इन्फेक्शन किंवा फूड पॉयझनिंग ह्याचा त्रास होत नाही। अतिप्रमाणात तेलकट मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास होतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस असे त्रास होतात। पण यावर सोपा उपाय काय तर 1 ग्लास ताक नक्की प्या। त्यामध्ये तुम्ही काळी मिरी पावडर, धने पावडर मिक्स करून पिऊ शकता। यामुळे तुम्हाला लगेचच आराम मिळतो। नंबर 3, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते। शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढू लागल्याने रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो आणि यामुळे हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात। मात्र जर तुम्ही नियमित ताक पीत असाल तर तुमच्या शरीरातील जी कोलेस्ट्रॉलची पातळी आहे ती कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते। यामुळे हृदयविकारांचा धोका सुद्धा टाळून जातो। निरोगी हृदयासाठी नियमित 1 ग्लास ताक प्यायलाच हवंय। नंबर 2, रक्तदाब कमी होतं। आजकाल कामाची दगदग असेल, चिंता असेल, स्ट्रेस असेल, काळजी असेल ह्याचा परिणाम आरोग्यावर होताना दिसून येतो। बऱ्याचदा मानसिक ताणामुळे रक्तदाब वाढतो आणि हायपरटेन्शन, हृदयविकाराच्या समस्या वाढू लागतात। जर तुम्ही रोज ताक पीत असाल ना तर तुम्हाला रक्तदाबाचा कोणताही त्रास होणार नाही, कारण ताकामध्ये रक्तदाब कंट्रोल ठेवणारे पोटॅशियम असतं। यासाठी उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांनी आहारामध्ये ताक नक्कीच घ्यायला हवंय, शिवाय रेग्युलर डाएटमध्ये ॲड करायला हवंय। नंबर 1, त्वचेसाठी उत्तम मानलं जातं। ताक नियमित पिण्याची सवय फक्त तुमच्या आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या सौंदर्यासाठीही चांगली मानली जाते, कारण ताक प्यायल्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते। त्याचा परिणाम असा होतो की तुमच्या शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात। यामुळे काय होतं तर त्वचेसाठी ते फायद्याचं ठरतं, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्वचा नितळ होते। ताक प्यायल्यामुळे तुमच्या त्वचेवरील टॅनिंगचे डाग असतील, काळे डाग, पिंपल्स, काळसरपणा, पिगमेंटेशन, सुरकुत्या या सगळ्या दूर होतात। ताक तुमच्या त्वचेला मॉइश्चराइज करतं, चमकदार बनवतं आणि चिरतरून ठेवतं। या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ताक पिण्याचे 5 मोठे फायदे कोणते आहेत। नक्की तुम्ही ताक प्या आणि तुमच्या स्किनला हेल्दी ठेवा, तुमच्या हेल्थला सुद्धा तुम्ही मेंटेन ठेवू शकताय। या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा लोकमत सखी।